म्हापसा शहरातल्या क्षेत्र विठ्ठलवाडी या ठिकाणी असलेल्या शतकी वर्षांचा इतिहास लाभलेल्या आमच्या विठ्ठल रखुमाई देवस्थानात पुनर्प्रतिष्ठापना सोहळा 22, 23 आणि 24 फेब्रुवारी संपन्न जातलो आणि त्या खातीर आमी कुडाळ हांगा विठ्ठल रखुमाईची नवीन मूर्ती तयार केलेली आसा आणि ही मूर्ती आज आमी कुडाळसून आमची ग्रामदैवत धारगळ येथील श्री शांतादुर्गा देवीच्या चरणाकडे हाडून हे मूर्ती आज दवरलेली आसा आणि ह्या मूर्तींचे थाटान म्हणजे जी मिरवणूक आसा ही एकादशी आसा म्हणजे मंगळार दिनांक 20 फेब्रुवारी सांजच्या 3 सुमार ती वाजत गाजत म्हापसा शहरान वयतली. म्हापसा शहरान संपूर्ण पंचायतन देवतांक भेटी दिल्यानंतर गांधी चौक ते विठ्ठल रखुमाई मंदिर हे सातेरी दिंडी पथक केरी विर्डी यांच्या सह ही मिरवणूक पुढे वयतली आणि मंदिरात येयल्यानंतर त्या मूर्त्या त्या ठिकाणी दवरल्यो वयतल्यो आणि जी प्राण प्रतिष्ठापना सोहळा आसा तो 22, 23 आणि 24 फेब्रुवारीक संपन्न जातलो. संपूर्ण विठ्ठल भक्तांनी आमच्या समस्त म्हापशांतल्या लोकांनी या आमच्या स्थापनेच्या विधीक उपस्थित रावचे. 24 तारखेर सकाळी 9:56 शुभमुहूर्ताचेर ह्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना जातली आणि 22 तारखेच्यान ह्या विधीक प्रारंभ जातलो. सगळ्या लोकांनी सगळ्या भाविकांनी आमचे महाजन आसतले, म्हापशा शहरातले ग्रामस्थ आसतले, ते भक्तजन आसतले, सगळ्या मंडळींनी या उत्सवाक मोठ्या संख्येन उपस्थित रावचे अशें सगळ्यांक देवस्थान समिती तर्फे आमचं मनपूर्वक अशें आमंत्रण आसा. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.